हाय हॅलो अँड वेलकम बॅक टू माय न्यू व्लॉग. आयज आमगे व्लॉग स्पेशल जावपा हा कित्याक आयज आमी फर्स्ट टायम कोत्ताय चॅलेंज व्हिडिओ आनी चॅलेंज व्हिडिओ करपा मुझे बराबर कोण आहा ते दाखयता रॉय अचय रॉय वसीच सरिना चॅलेंज व्हिडिओ आनी चॅलेंज दिवपा मनशा कोणू दोग जाणां एक चॅलेंज एकल्यान जेयता आनी सिना. So get ready for our first challenge video. आणि सिना बायक होता प्रेपरेशन्स दाखयता हांव. दाखय गो सिना प्रेपरेशन्स तुगेली. आनी आमगे चॅलेंज व्हिडिओ चोवपा डॅडी आहा हिंगा. सो ह्या डॅडी कितें सांगता तो. सिना कितें केलें तें सांग आतां आमगे चॅलेंज व्हिडिओको. राईस, फिश, वेजिटेबल आणि दाल आणि पिकल स्वीट शिरा. शिरा दाखवया. ओ शिरा सिनान केला एक्चुअली सगळं सिनान केला मातशें आनी दोन वस्तू उरलो हाय पिकल आनी पापड उरलो हा आनी सॅलड. सो रॉय आर यू रेडी फॉर द चॅलेंज व्हिडिओ? Ready. आणि आम दोघांय जाल्यार ट्विनिंग इन ब्लॅक. वी आर रेडी फॉर द Ready for चॅलेंज. the challenge. कम ऑन रॉय. लेट्स सी व्हॉट्स देयर. सो आमगे प्लेटी हा व्हाईट राईस, पापड, सॅलड, फिश खंयचे असू कसले जाऊ ते फिश ते पिकल, दाल. रावस ओके रावस फिश, दाल, भाजी कसं भाजी घोसाळी. घोसाळी आणि सेम दुसरे कंटेस्टंट हा सेम हा. आणि क्लोज अप और वीडियो चॅलेंज आमगेलो फर्स्ट टाइम. सो प्लीज डू लाईक शेअर अँड सबस्क्राईब टू माय चॅनल फॉर मोर व्हिडिओज टिल सिना इज इन बॉम्बे. आणि स्वीट डिश हा Sure. शिरा स्पेशली मेड बाय सीना. कोण फर्स्ट हाते लायक द विनर. ओके आणि कोण लास्ट हाते का कितको डेरू. होय डेर. ओके डेर मागे आम सरप्राईज ते मागे सांगली. लेट्स डू इट रॉय. कम ऑन. स्टार्ट 3, 2, 1. होय सजना स्टार्ट केली. फास्ट रॉय फास्ट. गोवा वेगवेगळी हा म्हणून आता. काकू तू पहिला तिथे सकाळ सोडू काय बुकी आहे का तुम्ही सकाळ सोडू तुमचा लोक होता मध्ये कांट बिन हाची रॉय फोकस हा फोकस कमॉन. सरीन कांट बिन हाची होय होय सरीन. रेंजू सकाळ पण बदलला रॉय. Huh? Baby सकाळ पडता ना. पडला कुठून जातो. जातो ना आमकडे. त्याचं किती पॉइंट सगळं. रॉय डेरा उगडास करे आणि घे बीक बीकी. रॉय भाजी. रॉय भाजी खावपा जाय लायक ना जाल्यार देखून खावपा जाय. रॉय जातो सोन हा. रॉय सुसेगाचे रे बाबा. पाणी पॉट तुझे सुसेगाचे. रॉयल एक्सपिरियन्स दाखवता पहिले बट आय नॉट गिव अप. नेक्स्ट लेवल हा. Next level. नेक्स्ट लेवल सारखी ओढली थाली. ए रोपणे हाय ना 10 मिनिट राहून जाईन हायचे किती घोड्या वेगळी खायले. हा खायते हा. होय जिकलो. मागे अनेक कोरियन स्वीट डिश आले. कॉंग्रॅच्युलेशन्स. Thank you. पुन्हा अरे पण नो.
शिरा ना रॉय हा? शिरा आता उठतो ना. रॉय, बाजू खाऊ बसो. एक निसंग मेरे डोका दोन आहे ते. एक तुम्ही सांग फॉर वन व्हिडिओ. हा? ना आता हे हरले तो झोपत हा. तर हे हरले तर नाही आता इंजुर्ड काय हा ते तू कोण क्लास का होतो टाइमच होता म्हणून टाइम होतो हो आणि तिथे असल्याने रॉय इज द विनर. हाल त्याचा शिरा हो पहा. रॉय इज द विनर. हाती लागला सिरियसली पण मी कळ म्हाका इटिंग चॅलेंज करता ना इतू इझी न्हू तें खरें आनी ते कितू खाता आमगे इतलेशे तेंगे इतू व्हडले व्हडले चिकना पीस आसता आनी कितें आसता आमगे तरी आमी हालीं गोवन सगळें फिश केला सिंपल केला. गायज इट्स नॉट इझी सो थिंक बिफोर यू टेक द चॅलेंज. तुमगे एक्सपिरियन्स आय लव द फूड. एवरीथिंग वॉज सिंपल अँड टेस्टी. I enjoyed the video winning important ना पण I enjoyed the challenge. म्हणजे रॉय ना फर्स्ट टाइम आणि रॉय तू ओपन झाला फर्स्ट टाइम कॅमेराचे. तालिया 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 तालिया. कमन रॉय. रॉय फर्स्ट टाइम येणार ओके. टेबल सेटअप एव्हरीथिंग काही नसेल. काय सगळं लायला एसी लाईट्स लाइटिंग बी सगळं लाइटिंग केलं बॅकड्रॉप आणि बिहाइंड द सीन्स बिहाइंड द व्हिडिओ हाय सीना आणि मीरा. ते दोघ जण म्हणजे त्यांना चॅलेंज दिलते. आज ट्रेन न तेका ही खावपाची दोन हाय टार्गेट पण एक खायला जाता आणि तू बरं एक्साइटमेंट सांगता म्हणजे आपल्याला बहिणीको एक्साइटमेंट झाली. it's a side is the chilies go to the left side. Lost. ती ज्यूस करून जाते. खरे खावपाची हे पहिल्या पासून करपाचे आखी काय मग तोंडा टाक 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 ठीक नाही ते ही लाईट नो लाईट टेक असणे. लाईट ठीक आहे ही खायला मॅम माकीत मेळटो नाही. काय बरोबर क्लॅप करतो ती हायला होतून जो क्रॉया चॅलेंज करू पडतो नाही बरं जाईना हावपा. थँक यू व्हेरी मच फॉर कमिंग विथ मी टू सिट हियर. The second one will be also exciting. After this. It will be exciting. So please like, share and subscribe to my channel Sarina Tikuna Vlogs, Goan in Mumbai. Thank you for watching. आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्ही रावाय आता नेक्स्ट अनेक चॅलेंज येऊ पहा. म्हाका अनेक दोन तीन येतलीच ना चॅलेंज. सो आमी ट्राय करतली एक एक चॅलेंज करपा आता कित्याक आमगे क्राउड आहा आतां करपाक नाजाल्यार कोणूच ना. आतां क्राउड आहा सिना आहा रॉय आहाय सो आनी दोन दिसान आमगे मामी येतोय ना सो या लेट्स सी मामी बराबर कितें करूं मेळट जालें. आनी वेट फॉर द नेक्स्ट व्हिडिओ. थँक यू ऑल. गॉड ब्लेस एवरीवन. सांगो सरिता. बाय गाईज बाय गाईज. बाय गाईज